नमस्कार विद्यार्थी मित्रहो, आज आपण इयत्ता 10वीच्या इंग्रजी विषयातील युनिट 2 मधील टॉपिक 2.4 अँड एपिटमी ऑफ करेज या लेसनचे एक्सप्लेनेशन पाहणार आहोत। या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण या लेसनचे चिटचॅट क्वेश्चन्स पाहिलेले आहेत। बघा, अँड एपिटमी ऑफ करेज वी ऑफन tend to hide behind our weaknesses, disabilities, handicaps, or mourn over them our whole life through. Dr. Stephen Hawking, one of the greatest scientists of this century, did not do so. In spite of suffering from a very rare and dreaded disease, Dr. Hawking continued his research undaunted. His exemplary courage should inspire us to do our best even under trying circumstances. म्हणजेच अँड एपिटमी ऑफ करेज म्हणजेच काय तर धैर्याचे मूर्तिमंत रूप। अनेकदा आपण आपल्या ज्या कमतरता असतील, दुबळेपणा असेल, अपंगत्व असेल यांच्या पडद्याआड लपायचा प्रयत्न करत असतो किंवा आयुष्यभर त्यांचा विचार करत आपण पुढत बसतो। डॉक्टर स्टीफन हॉकिंग हे एक महान शास्त्रज्ञ जे या शतकातील आहेत, यांनी मात्र तसे केले नाही। एक अति दुर्मिळ आणि भयंकर अशा असाध्य रोगाला, आजाराला सामोरं जात तोंड देत त्यांनी आपले संशोधनाचे जे कार्य आहे ते अविरतपणे सुरू केले होते। त्यांच्या या अतुलनीय धैर्यातून आपण कसोटीच्या प्रसंगातही कसे उत्तम प्रकारे सामोरे जायचे याची प्रेरणा आपण घेतली पाहिजे। डॉक्टर स्टीफन हॉकिंग हे वैज्ञानिक क्षेत्रातील एक सर्वोत्कृष्ट संशोधक होते, जे आत्ता या जगामध्ये नाही आहेत, परंतु स्टीफन हॉकिंग यांनी या क्षेत्रामध्ये अनेक महान अशा गोष्टी केलेल्या आपल्याला पाहायला मिळतात। एक्झॅक्टली 300 years after the death of the great scientist Galileo, Dr. Stephen Hawking was born in Oxford, London on the 8th day of January 1942. Little did his parents know that one day their little boy would be hailed as one of the greatest scientists of this century. Neither could anybody imagine that his mind would soar up into space like light. More importantly, none could predict that he would be the very epitome of courage. म्हणजे बघा की महान शास्त्रज्ञ गॅलिलिओ यांच्या मृत्यूनंतर बरोबर 300 वर्षांनी 8 जानेवारी 1942 साली ऑक्सफर्ड, लंडन येथे स्टीफन हॉकिंग यांचा जन्म झाला। त्यांच्या पालकांना त्यावेळी या गोष्टीची जराही कल्पना नव्हती की त्यांचा मुलगा पुढे जाऊन या शतकातला एका महान शास्त्रज्ञांपैकी एक शास्त्रज्ञ म्हणून ओळखला जाणार आहे आणि त्याच्या बुद्धीच्या तेजाने आसमंत उजळवून जाणार आहे। आणि त्याहूनही महत्त्वाचे म्हणजे तो धैर्याचा महामेरू म्हणून लावाजला जाणार आहे, याचा कुणालाही अंदाज नव्हता। म्हणजे जन्मल्यानंतर आई वडिलांना या गोष्टी माहिती नसतात आणि त्याप्रमाणे त्याच्या आई वडिलांनाही हे माहिती नव्हतं की हा मुलगा पुढे जाऊन जगातील एक महान शास्त्रज्ञ होणार आहे आणि त्याही पेक्षा धैर्याचं एक मूर्तिमंत रूप म्हणून याच्याकडे पाहिलं जाणार आहे, याची पुसटशीही कल्पना कोणाला नव्हती। करेज इज अ वंडरफुल थिंग. इट इज दॅट क्वालिटी विच मेक्स पीपल नॉट लूज हर्ट व्हेन फेस विथ अ ग्रेट कॅलॅमिटी. It would not be an exaggeration to say that Dr. Stephen Hawking, a living legend of cosmology, is the very personification of courage and hope. Except his mind, his whole body is bound to a wheelchair thanks to a cruel quirk of fate, yet he is one of the greatest scientists of this century. धैर्य ही एक विलक्षण गोष्ट आहे आणि हा गुण अंगी असेल तर तुम्ही काहीही करू शकता। मनुष्य एखाद्या महाभयंकर संकटालाही सामोरं जाऊ शकतो। डॉक्टर स्टीफन हॉकिंग विश्व निर्मिती शास्त्रातील म्हणजेच कॉस्मॉलॉजीतील एक आख्यायिका आणि धैर्य व आशावाद यांचे मूर्तिमंत रूप आहे असे म्हटले तर अतिशयोक्ती ठरणार नाही। नियतीच्या खेळाचे फासे काही उलटे पडल्यामुळे एक बुद्धिमत्ता सोडली म्हणजे मेंदू सोडला तर त्यांचे बाकी संपूर्ण शरीर व्हीलचेअरला जखडलेले होते आणि असे असूनही ते या शतकातील एक महान शास्त्रज्ञ म्हणून ओळखले जातात। An average child, Stephen grew up to be a normal teenager, full of mischief and lots of love for music and mathematics.
Even though his father wanted him to study medicine, he was bent on studying mathematics. The University of Oxford at that time did not have a course in mathematics, so he opted to study physics instead. म्हणजे बघा, स्टीफन एखाद्या सर्वसाधारण मुलाप्रमाणे होते, भरपूर खोड्या काढणारा, गणितावर आणि संगीतावर मनसोक्त प्रेम करणारा असा एक किशोरवयीन मुलगा होता. पण त्याने वैद्यकीय शिक्षण घ्यावे, त्यामध्ये त्याने पुढे जावं अशी त्याच्या वडिलांची इच्छा होती. पण स्टीफनचा कल मात्र गणित विषयाकडे जास्त असलेला दिसून आला. मात्र त्यावेळी ऑक्सफर्ड विद्यापीठात गणिताचा अभ्यासक्रम नसल्यामुळे त्याऐवजी त्यांनी भौतिक शास्त्राचा अभ्यास करायचा असं ठरवलं. बघा, म्हणजे गोष्टी कशा होत गेल्या की त्याच्या वडिलांना असं वाटत होतं की त्याने मेडिकलकडे जावं, म्हणजे वैद्यकीय क्षेत्राकडे जावं. त्याला स्वतःला गणित आवडत होतं, परंतु त्यावेळी ऑक्सफर्ड युनिव्हर्सिटीमध्ये गणित या विषयाचा अभ्यासक्रम नसल्यामुळे त्याने भौतिक शास्त्राचा जो विषय आहे तो विषय निवडला. At the age of 17, Stephen started noticing that he was becoming increasingly clumsy and even fell down a couple of times for no reason. This perplexed him and he went to see his family doctor, who diagnosed him as suffering from an extremely rare disease, ALS or LOU, Gehrig's disease, that affects the nervous system and eventually weakness all the muscles of the body. Stephen says that even as a child, his muscle coordination was nothing to write home about. He recollects that his handwriting would send his teacher into a fit of frenzy, nor was he inclined towards sports. Nevertheless, this disease came as a bolt from the blue. म्हणजे बघा, 17 वर्षाचे असताना स्टीफन यांना आपल्या हालचालीत काहीतरी जडत्व आणि बोजडपणा जाणवू लागला आणि असं 1-2 वेळा झालं. ते अकारण तोल जाऊन खाली पडले. म्हणजेच वयाच्या 17व्या वर्षी या गोष्टीची सुरुवात झालेली त्यांच्या लक्षात आली. त्यामुळे ते चक्रावून गेले की आपल्याला नेमकं काय होतंय, आणि यासाठी त्यांनी त्यांच्या फॅमिली डॉक्टरचा सल्ला घेतला. आणि सल्ला घेतल्यानंतर तपासणी करून असं निदान झालं की त्यांना एका अतिदुर्मिळ अशा आजाराने ग्रासलेला आहे. असा आजार त्यांना झालेला आहे. ALS किंवा LOU, गेहिग्स डिसीज नावाच्या या आजारात मज्जा संस्थेवरती परिणाम होतो आणि अखेरीस शरीरातील जे सर्व स्नायू आहेत ते कमकुवत आणि शिथिल होत जातात. अशा प्रकारचा तो आजार होता. स्टीफन म्हणतात की लहानपणी त्यांच्या स्नायूंचा समन्वय काही फारसा चांगला नव्हता. म्हणजे हा आजार त्यांना 17व्या वर्षी आहे हे कळलं, परंतु त्याच्या आधी सुद्धा ते असं म्हणतात की लहानपणी या स्नायूंचा समन्वय काही साधला जात नव्हता. त्यांचे शिक्षकही त्यांच्या हस्ताक्षरामुळे त्रस्त व्हायचे अशी आठवण स्टीफन सांगतात. तसेच त्यांना खेळामध्येही रुची नव्हती. असे असली तरी ही आजाराची बातमी मात्र त्यांना हादरवून टाकणारी होती. म्हणजे बघा की या गोष्टीची सुरुवात त्यांना कुठेतरी लहानपणी जाणवलेली होती, परंतु या गोष्टींचा परिणाम शाळेतल्या त्याच्या हस्ताक्षरावरती सुद्धा होत असे आणि वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीमध्ये तो सहभाग घेत नसे. परंतु आत्ता मात्र मिळालेली ही आजाराची जी बातमी होती ती त्याचं आयुष्य हादरवून टाकणारी होती. How much time he had left on this planet was very uncertain. The prognosis was bad and the doctors said they could not do much. Undaunted, Stephen decided to continue his research and even got engaged to a Jane Will. Hawking says that, ironic as it may sound, it is at this dismal stage he began enjoying life and the most. This, he says, was because he started living life for the moment and continue this doctoral research work with renewed vigor. म्हणजे बघा की या भूतलावर ते किती काळ राहणार होते, म्हणजे ते किती जगणार होते याची काहीच शाश्वती नव्हती. म्हणजे त्यांचा मृत्यू कधीही होऊ शकला असता. रोगाचे पूर्वनिदान वाईट होते आणि डॉक्टरांच्या म्हणण्यानुसार त्याला फार काही करता येण्यासारखे नव्हते. तरीही खचून न जाता स्टीफनने आपले संशोधन चालू ठेवायचे ठरवले आणि जेन वाईल्ड नावाच्या मुलीशी त्याचा वांगनिश्चयही झाला.
ऐकायला उपरोधिक वाटेल, पण हॉकिंग असं म्हणतात की या उद्वेगजनक परिस्थितीत ते जीवनाचा सर्वाधिक आनंद घेऊ लागले होते. याचे कारण काय, तर या क्षणापुरते जगा हा मंत्र त्यांनी स्वीकारलेला होता आणि डॉक्टरकीचे संशोधन ही नव्याने जोमाने सुरू केले होते. म्हणजेच मला असा आजार आहे तर मी काहीच करू शकणार नाही, माझ्याच्याने काहीच होणार नाही, या गोष्टी मनात न ठेवता स्टीफन हॉकिंग यांनी आयुष्याकडे वेगळ्या दृष्टिकोनातून, नव्या दृष्टिकोनातून बघायला सुरुवात केली आणि त्यांनी असं ठरवलं की जो क्षण माझ्यासमोर येईल तो प्रत्येक क्षण आपण जगायला सुरुवात करायची आणि इथूनच पुढे जितके काही दिवस असतील ते दिवस आपण आपलं संशोधन जे आहे ते थांबवायचं नाही. In the meanwhile, the disease worked its way into the Stephen's body and left him disabled. He began studying the concept of black holes to get his PhD by this time. He was confined to a wheelchair and was rapidly losing control of his hands and speech. The study of black holes sparked his imagination with bright ideas. He made many epoch-making statements that shook established theories. Scientists believe that the universe began with a big bang. To explain this concept better, Stephen invented what is known as Lie algebra. म्हणजे बघा, दरम्यानच्या काळात आजाराने हळूहळू स्टीफनच्या शरीरावर ताबा मिळवायला सुरुवात केली होती आणि त्यांना बऱ्यापैकी अपंगत्व आले होते. PhD साठी त्यांनी कृष्ण विवर, ज्याला ब्लॅक होल्स म्हणतात, या संकल्पनेचा अभ्यास करायला सुरुवात केली होती आणि आता ते व्हीलचेअरच्या मदतीने सगळीकडे वावरू लागले होते. त्यांच्या हातांचे आणि वाणीवरचे नियंत्रण, म्हणजे त्यांच्या हातांच्या हालचालीवर आणि बोलण्यावरती सुद्धा झपाट्याने जे नियंत्रण आहे ते कमी होऊ लागलं होतं. कृष्णविवरांच्या अभ्यासाने त्यांच्या कल्पनाशक्तीला नवकल्पनांचे धुमारे फुटले. त्यांनी केलेल्या अनेक युगप्रवर्तक विधानांचे आणि सिद्ध झालेल्या सिद्धांतांना हादरवून टाकले. शास्त्रज्ञांचे मते या विश्वाची निर्मिती एक प्रचंड विस्फोट होऊन झालेली आहे. ही संकल्पना अधिक चांगल्या प्रकारे स्पष्ट करण्यासाठी स्टीफनने लाय अल्जेब्राचा शोध लावला. म्हणजे बघा, काही शास्त्रज्ञांनी असं सांगितलं होतं की या विश्वाची जी निर्मिती आहे ती एका प्रचंड विस्फोटाने झालेली आहे आणि ही संकल्पना स्पष्ट करण्यासाठी कृष्णविवरांचा अभ्यास डॉक्टर स्टीफन हॉकिंग यांनी सुरू केलेला होता आणि त्यासाठीच त्यांनी लाय अल्जेब्राचा शोध लावला. Though confined to a wheelchair with no control over his body save a finger and with a computer to help him express his thoughts, Dr. Hawking is an authority on profound subjects of science. Numerous honorary doctorates and awards have been bestowed on him. He is a fellow of the Royal Society and a member of the US National Academy of Sciences. म्हणजे बघा, शरीरावरचे नियंत्रण केलं त्यामुळे ते व्हीलचेअरवरती बसून आपल्या ज्या दैनंदिन गोष्टी होत्या त्या करू लागले. कायमस्वरूपी त्यांना व्हीलचेअरचाच वापर करावा लागत होता, तरी संगणकाच्या मदतीने ते त्यांचे विचार व्यवस्थित मांडू शकत होते. आणि डॉक्टर हॉकिंग विज्ञानातील गहन अशा विषयांमध्ये अधिकारी व्यक्ती आहेत. असंख्य मानद डॉक्टरेट पदव्या आणि पुरस्कार त्यांना बहाल करण्यात आलेले आहेत. द रॉयल सोसायटीचे ते फेलो आहेत आणि US नॅशनल अकॅडमी ऑफ सायन्सेसचे ते सदस्य आहेत. अशा प्रकारे डॉक्टर हॉकिन्स यांनी वेगवेगळ्या स्तरावरती आपला ठसा उमटवलेला दिसून येतो. In spite of being considered Einstein's equal in intelligence, Dr. Hawking is very humble man, a simple, down-to-earth man. He has authored many books dealing with his awesome ideas, keeping a layman in mind. His writing is full of wit and humor. His style is so lucid and non-scientists can also understand him. His book, A Brief History of Time, is one of the best-selling books of our times. बघा, बुद्धिमत्तेच्या बाबतीत आइन्स्टाईनच्या तुलनेचे समजले जात असूनही डॉक्टर हॉकिंग अतिशय विनयशील आहेत. साध्या व विनम्र अशा माणसाने या
आपल्या अफाट कल्पना सामान्य लोकांना समजतील अशा शब्दांमध्ये आपल्या पुस्तकांमधून मांडलेल्या आहेत. म्हणजेच त्यांची भाषा सामान्य लोकांना समजेल अशा प्रकारची पुस्तकं आपल्याला पाहायला मिळतात. त्यांचे लिखाण अतिशय विनोदी आणि मार्मिक असायचे. त्यांच्या सुबोध लेखन शैलीमुळे शास्त्रज्ञ किंवा विज्ञान तज्ञ नसलेल्या लोकांनाही ते सहज समजते. म्हणजेच त्यांनी लावलेला जो शोध आहे, जे केलेले संशोधन आहे, त्याचा अभ्यास करण्यासाठी वैज्ञानिक दृष्टिकोन असण्याची आवश्यकता नाही, तर सामान्य लोकांनाही त्यांना नेमकं काय सांगायचं आहे हे त्यांच्या पुस्तकातून आपल्याला समजू शकतं. आणि काळाचा संक्षिप्त इतिहास म्हणजे अ ब्रीफ हिस्ट्री ऑफ टाइम हे त्यांचे पुस्तक या काळातल्या सर्वाधिक खपाच्या पुस्तकांपैकी एक पुस्तक आहे. म्हणजे त्यांनी जी अनेक पुस्तकं लिहिली त्यापैकी अ ब्रीफ हिस्ट्री ऑफ टाइम हे जे पुस्तक आहे ते मात्र त्यांच्या या काळातील खूप जास्त प्रमाणात विक्री झालेलं पुस्तक आहे. ऑन बीइंग आस्क्ड हाऊ ही फील्स अबाउट हॅव्हिंग द ड्रेडफुल ALS, Dr. Hawking, the quietness of optimism and hope, says, not very different from the rest. I try and lead as normal a life as possible and not think about my condition or regret the things it prevents me from doing which are not me. म्हणजेच काय की ALS सारखा भयंकर आजार असताना सुद्धा आपल्याला तो जडला आहे त्याविषयी त्यांना काय वाटते असं विचारलं असता आशावाद आणि सकारात्मकतेचे उत्कृष्ट उदाहरण असणारे डॉक्टर हॉकिंग म्हणतात की बघा, एखाद्या व्हीलचेअरवर तो माणूस बसून आहे आणि या सगळ्या गोष्टी म्हणजे संशोधन, वैज्ञानिक क्षेत्रामध्ये संशोधन करणे ही काही सोपी गोष्ट नाही आहे, परंतु त्यांच्यात असलेला आशावाद आणि जीवनाकडे बघण्याचा सकारात्मक दृष्टिकोन यावरती ते काय म्हणतात, इतरांपेक्षा फार वेगळं वाटत नाही, शक्य होईल तितकं सामान्य आयुष्य जगण्याचा मी प्रयत्न करतो आणि माझ्या या शारीरिक स्थितीबद्दल फार विचार करीत नाही किंवा त्यामुळे मला ज्या काही गोष्टी थोड्याशा करता येत नाहीत त्याबद्दल मी खेदही करत नाही. म्हणजे ज्या गोष्टी मला करता येत आहेत त्याच्यात मी आनंद मानतो आणि ज्या गोष्टी मला करता येत नाहीत त्यावरती मी कोणत्याही प्रकारचं दुःख व्यक्त करत बसत नाही. डॉक्टर हॉकिंग firmly believes that in the next millennium science will discover the core secrets of the universe, its origin, its history and maybe even predict its ultimate demise. म्हणजेच काय की पुढील हजारेक वर्षात विज्ञानाला विश्वाची जी मूळ रहस्य उलगडता येतील, विश्वाचा प्रारंभ कधी झाला, इतिहास काय आहे आणि कदाचित विश्वाचा अंतिम नाश कधी होणार याचे भाकीत वर्तवता येईल असे डॉक्टर हॉकिंगचे ठाम मत आहे. त्याच्यावरतीच त्यांनी संशोधन केलेलं होतं, ब्लॅक होल्स म्हणजे कृष्णविवर, की काही शास्त्रज्ञांनी असं सांगितलं होतं की विश्वाची निर्मिती ही एका अत्यंत मोठ्या विस्फोटामुळे झालेली आहे. मग हे रहस्य उलगडताना विश्वाचा प्रारंभ कधी झाला, त्याचा इतिहास काय आहे आणि कदाचित विश्वाचा अंतिम नाश केव्हा होणार आहे असं भाकीत सुद्धा वर्तवता येऊ शकतं असं त्याचं मत आहे. Like Dr. Hawking, there are many people who display exemplary inner courage in their lives. Let us salute all those brave people who, in spite of being disabled, strive to do their best. म्हणजे डॉक्टर हॉकिंग प्रमाणेच असे अनेक असंख्य लोक आहेत जे आपल्या आयुष्यात अनुकरणीय म्हणजे आदर्श असे धैर्य प्रदर्शित करत असतात, धाडस दाखवत असतात, आपल्या अपंगत्वावर मात करीत अलौकिक कार्य करणाऱ्या अशा सर्व हिंमतवान व्यक्तींना शतशः प्रणाम. म्हणजे बघा की अशा असणाऱ्या अपंगत्व असणाऱ्या लोकांमध्ये काहीतरी एक वेगळी दैवी देणगी दिलेली असते, फक्त ती दैवी देणगी ओळखता आली पाहिजे आणि त्यानुसार आपल्या आयुष्यामध्ये मार्गक्रमण करता आलं पाहिजे. याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे आपण डॉक्टर स्टीफन हॉकिंग आहेत हे नाकारता येत नाही, कारण त्यांच्यामध्ये इतक्या आयुष्यामध्ये आलेल्या अडचणींवरती, आव्हानांवरती धैर्याने, धाडसाने मात करून त्यांनी आपल्या आयुष्यामध्ये यश प्राप्त केलेलं होतं. तर असे हे डॉक्टर स्टीफन हॉकिंग यांनी वैज्ञानिक क्षेत्रामध्ये जे दिलेले योगदान आहे ते फार मोठं योगदान आहे, कारण संपूर्ण जगासाठी त्यांनी काहीतरी केलेलं आहे आणि म्हणूनच त्यांच्यातल्या या धैर्याला सगळ्यांकडून सलाम आहे. अशा प्रकारे आजचा जो लेसन आहे ॲन एपिटमी ऑफ करेज या लेसनचं एक्सप्लेनेशन जे आहे ते इथे संपलेलं आहे. आजचा व्हिडिओ इथंच थांबवते. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा
आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.